काँग्रेस पक्षाच्या वतीने बजावण्यात आलेल्या व्हीपनंतर संबंधित 26 सदस्यांना आपले म्हणणे मांडण्यासाठी 7 दिवसाचा कालावधी देण्यात आला आहे. त्यानंतर त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई केली जाईल. आज झालेल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी आज येथे दिली. महाशिव आघाडीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी आमचा दावा सुरू आहे. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत, असे त्यांनी सांगितले. काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या सदस्यांना व्हीप बजावल्यानंतर आज येथील राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. काँग्रेस पक्षाच्या गटनेते पदावरून सतीश सावंत यांनी राजीनामा दिला आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यानंतर हे पद रिक्त होतं आणि त्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हा काँग्रेसच्या वतीने जिल्हा परिषद सदस्यांची जे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि जे आजही तांत्रिकदृष्ट्या असतील किंवा काही असतील काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत, अशा सदस्यांची बैठक बोलवली होती. पुरेसा वेळ नसल्यामुळे जाहीर नोटिसीद्वारे आणि व्हॉट्सॲप मेसेजद्वारे जे सायबर ॲक्टप्रमाणे ग्राह्य धरलं जातं, ही नोटीस सगळ्यांना काढण्यात आलेली होती आणि त्यानुसार आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली. अर्थात या बैठकीसाठी एकूण 26 जे काँग्रेस पक्षाचे सदस्य आहेत त्यापैकी 3 सदस्य उपस्थित आहेत. त्यात श्री आंगले, नंतर विकाळे मॅडम आणि उज्ज्वलकर मॅडम ही मंडळी आज उपस्थित आहेत. आणि काही मंडळींचं असं म्हणणं आहे, ज्यांनी दूरध्वनीवरून आणि संपर्क साधला, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पुरेसा वेळ मिळालेला नाही. काहींचं म्हणणं आहे आम्ही बाहेरगावी आहोत, कोणी आजारपणाचं कारण दिलं आहे. असं असू शकेल, कारण एका दिवसाच्या नोटीसद्वारे आम्ही ही मीटिंग आयोजित केली आणि यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आमचे नेते आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीचे माजी अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट घोरपडे साहेबांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. त्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली आणि त्यांनी मार्गदर्शक सूचना अशा केल्या आहेत आणि समोरून ज्या काही मंडळींच्याकडून विनंती करण्यात आली त्यानुसार उद्या सकाळी समजा आम्ही काही कडक कारवाई करण्याचा निर्णय घेतला तर कायदेशीर त्रुटी राहू नये म्हणून नैसर्गिक न्यायतत्वानुसार पुरेसा वेळ मिळाला पाहिजे असं सजेशन आम्हाला घोरपडे साहेबांनी सुद्धा केलं आहे. त्यानुसार आम्ही 7 दिवसाची मध्यंतरीच्या कालावधीतली मुदत देऊन 23 तारखेला याच ठिकाणी दुपारी 4 वाजता बैठक आयोजित करत आहोत आणि तशा स्वरूपाची निमंत्रणं संबंधितांना आम्ही पोस्टाने पाठवण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू करतो आहोत. यामध्ये काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेल्या पण शेवटी काही कायदेशीर प्रक्रिया आहेत त्या आम्हाला पार पाडाव्या लागतील. पण आजपर्यंत आम्ही या संदर्भामध्ये गांभीर्याने विषय घेतले नाहीत. याचं कारण संबंधितांना माहिती नसल्यामुळे गैरसमजातून अन्य ठिकाणी मंडळी काही राहिली होती आणि त्यांना असं वाटू नये की आपल्यावर ही ॲक्शन झाली आणि अन्याय झाला. आणि म्हणून एक उदाहरण म्हणून सांगतो, ॲडव्होकेट घोरपडे साहेब हे निरीक्षक म्हणून लातूरला गेलेले होते. लातूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांची आणि पदाधिकाऱ्यांची निवड होती त्यावेळेला. तिथे लातूर जिल्हा काँग्रेस अध्यक्षांनी व्हीप बजावला, पक्षादेश बजावला. तो डावलल्यामुळे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, तो डावलल्यामुळे काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि 12 सदस्यांना अपात्र ठरवण्यासंदर्भात जिल्हा काँग्रेसमार्फत प्रस्ताव दिला गेला अध्यक्षांमार्फत. स्वतः घोरपडे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी 12ही सदस्य हे अपात्र घोषित करण्यात आले जिल्हाधिकाऱ्यांना. त्याविरुद्ध संबंधित सदस्य
ते मुंबई उच्च न्यायालयात गेले. मुंबई उच्च न्यायालयाने देखील निकाल हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला योग्य आहे, त्यांना डिस्क्वालिफिकेशन ठरवलं ते योग्य आहे असा निकाल दिला. त्याच्यावर ते सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तोच निकाल कायम ठेवला. आणि हा आता केस लॉ ज्याला म्हणतात, म्हणजे स्टडीसाठी म्हणून सुद्धा असतो, तो केस लॉ लागू झालेला आहे. केस लॉ म्हणून ही आता गोष्ट आहे आणि अगदी घोरपडे साहेबांचा उल्लेखसुद्धा त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. हे मी अशासाठी सांगतो की सदस्यांना माहिती नसतं. काही लोक चुकीचा समज करून देऊन पक्षांतर केलं तरी चालेल, अमुक केलं तरी चालेल, गट स्थापन केला तरी चालेल. गट एकदाच स्थापन करता येतो, दुसऱ्यांदा स्थापन केला की तो ॲटोमॅटिक डिस्क्वालिफाय होतो. अशा अनेक गोष्टी आहेत, त्या अगदी तपशिलात मी शिरत नाही. फक्त याची जाणीव असावी सदस्यांनी, म्हणून या बैठकीत त्यांना सांगावं. आणि इतरपर्यंत ज्याला जायचं आहे तो गेला तर आमचं काही म्हणणं नाही. त्याच्या अपस्थितीच्या बाबतीमध्ये मात्र आता आम्ही थांबणार नाही, कारण हा आपला वेळ आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि काही मंडळी जी पक्षामध्ये आमच्या होती, नेते मंडळी, ती पक्षातून बाहेर गेल्यानंतर त्या नेत्यांना असं वाटतं की आम्ही ज्या पक्षात गेलो त्या पक्षाचा झेंडा लावावा. हे काही गृहीत धरून चालण्यासारखा प्रकार नाही आहे. त्यामुळे सदस्यांनाही गृहीत धरू नये कोणी, आणि नेत्यांनी असे फरफट करत नेऊ नये कुठल्याही पक्षातल्या. हा खरा तो जो भाग आहे, हा समजुतीने सांगून सुद्धा समजत नसेल तर त्याला कायदेशीर प्रक्रियाच करावी लागते. म्हणून हा निर्णय आम्ही घेतला आहे. नैसर्गिक न्यायतत्वानुसार गट स्थापन करून स्वतःला अपात्र ठरवून घेऊ नये ही भावना आहे. अन्यथा उर्वरित कालावधीसाठीचं त्यांचं पद हे रिक्त होऊ शकतं आणि त्या ठिकाणी नवीन निवडणुकासुद्धा होऊ शकतात. याची जाणीव बहुसंख्य सदस्यांना नाही आहे असं एक आमचं मत झालं, काँग्रेस पक्षाचं मत झालं. त्यातून आम्ही ही प्रक्रिया सुरू केलेली आहे जाणीव करून देण्याच्या उद्देशाने. आणि पुढच्या कालावधीमध्ये आम्ही योग्य तो निर्णय या संदर्भातला घेणार आहोत. त्यावेळेला कुठल्याही सदस्याला जाणीव नसताना अपात्र ठरवण्यात आलं असं वाटू नये स्वतःला, आणि तसं घडू नये, हीच भूमिका आमची या बाबतीतली आहे. 23 तारीखला तुम्ही बैठक आली नाही की आम्ही पक्ष सोडला किंवा आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो. राजीनामा हा प्रकार असतो. पण ही आता तुमची पळ लढवेपर्यंत नितेश राणे हे काँग्रेस पक्षाचेच अधिकृत आमदार म्हणून होते. टेक्निकली यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान कमिटीचे माजी अध्यक्ष गुलाबराव घोरपडे, पुष्पसेन सावंत, बाळा गावडे, दादा परब, रवींद्र म्हापसेकर, जिल्हा परिषद सदस्य संजय आगरे, स्वरूपा विखाळे, राजलक्ष्मी डिचोलकर, राघवेंद्र नार्वेकर, राजू मसूरकर, बाबल्या दुभाषी, अभय मालवणकर, महेंद्र सांगेलकर, अरविंद मोंडकर, साक्षी वंजारी, सिद्धेश परब आदी उपस्थित होते.